AIN न्यूज शोध सत्याचा वेध बातमीचा। राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारने अनेक लोकोपयोगी कामे केली। कोरोनाच्या संकटात नागरिकांना धीर देत विकास कामांचा धडाका सुरू आहे, त्यामुळे राज्य सरकारची लोकोपयोगी कामे घराघरात पोहोचवा असे आवाहन औरंगाबाद येथे शिवसेना आमदार तथा महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख डॉक्टर मनीषा कायंदे यांनी केले आहे। शिवसेना महिला आघाडीच्या वतीने रविवारी हॉटेल विट्स येथे जिल्हास्तरीय महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते। त्याप्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून मनीषा कायंदे बोलत होत्या। औरंगाबाद जिल्ह्यातील विकासासाठी राज्य सरकारने आतापर्यंत 2600 कोटींचा निधी दिला आहे, यापुढे अजून देणार आहे। मी माझ्या स्थानिक विकास निधीतून अनेक भागात मूलभूत सुविधा आणि विकास कामांसाठी निधी प्राप्त करून दिला, त्यामुळे मतदान रूपी आशीर्वाद नागरिकांनी शिवसेनेला द्यावा असे डॉक्टर कायंदे म्हणाल्या। राज्य सरकारने शक्ती कायदा, महिला आणि बाल कल्याणाच्या सशक्तीकरण आयोगातर्फे मदत केंद्र, महिला पोलिसांची मदत अशा योजना अंमलात आणल्या आहेत, त्यामुळे सर्व कामे आणि शासन निर्णय जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे याची जबाबदारी महिला आघाडीने घ्यावी। आपापसातील हे वेदावे विसरून संघटन मजबूत करा। आता लवकर जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, महापालिका, सहकारी संस्था निवडणुका होणार आहेत। शिवसेनेने महिलांना मोठ्या प्रमाणात नवीन पदे आणि नव्यांना संधी दिली आहे। त्यांच्या कल्पकतेने त्यांना काम करण्याची संधी आहे, त्या संधीचं सोनं करा असेही त्या यावेळी म्हणाल्या। अनेक महिला पदाधिकाऱ्यांनी आपले मतं मांडली। या मेळाव्यास महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला। यावेळी शिवसेना संपर्क संघटक सुनीता औलवार, सुनीता देव, जिल्हा संघटक प्रतिभा जगताप, उपजिल्हा संघटक जयश्री लुंगारे, विधानसभा संघटक निलिनी महाजन, राखी परदेसी, माजी महापौर कला ओझा, मीनाताई देशपांडे, मीना फसाटे, लक्ष्मी नरहिरे, शहर संघटक प्राजक्ता राजपूत, विद्या अग्निहोत्री, शहर सचिव आशा दातार आदी प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती। तसेच जिल्ह्यातील, शहरातील शिवसेना महिला आघाडी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या। दीपक परेराव, AIN न्यूज, औरंगाबाद। बरोबर, म्हणजे भारतीय जनता पार्टीची लोक सगळी धुतल्या तांदळासारखी स्वच्छ, आणि सगळे घोटाळे करणारे हे सगळे इतर पक्षातले, हे आता लोकांना कळायला लागलं आहे, लोकांना कळायला लागलं आहे। आज खरं तर ह्याला मी मेळावा नाही, बैठक आहे, नाही तर म्हणजे मीडियामध्ये चुकीचं करू नका, आज ही बैठक आहे, अंतर्गत बैठक आहे। आणि ही बऱ्याच 3 कॅन्सल झाली ही मीटिंग, आणि आजही कॅन्सल होऊ नये। खरं तर आजच्या या दुःखाच्या दिवशी, ज्या दिवशी लता दिदींचं दुःखद निधन झालं, परंतु आज आपण ही म्हणजे ही काही हा मेळावा नाही आहे, काही जल्लोष नाही आहे, हे एक मार्गदर्शनपर बैठक असल्यामुळे आपण ती परत चौथ्यांदा कॅन्सल करूया नको म्हणून आज ठेवली। आणि त्याच्यानंतर आपला 2 राजकीय दुखवटा देखील, राष्ट्रीय दुखवटा देखील आपण हे केलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी घोषित केला आहे, केंद्रातूनही घोषित झालेला आहे। परंतु सांगायचं तात्पर्य असं आहे की तुम्ही सगळ्यांनी कार्यरत राहा आणि एकमेकींवर टीका न करता पॉझिटिव्ह टीका करा, पॉझिटिव्ह घ्या त्याच्यामध्ये। बरं, सगळं आता काही वेळा मला अशी वाक्य ऐकू येतात की माझ्या वेळा पण मी हे सगळं केलं, नवीन काय आहे, हे काय पूर्वी मी पण केलं आहे। अहो, मी तुम्हाला तेच सांगते की पूर्वीच्या पण अध्यक्षांनी चांगलीच कामं केलेली आहेत, परंतु काळ बदलतो आहे आणि बदलत्या काळाप्रमाणे आपण जर का बदललं नाही तर आपण फेकले जाऊ। सतत मी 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 करत राहणारे फेकले जातील, लक्षात ठेवा। आपण, मी तुम्हाला एकच सांगते, इतरांना मोठं कराल तर तुम्ही मोठ्या व्हाल, नाहीतर तुम्ही आहे तिथे राहाल किंवा तुम्ही फेकले जाल। आणि दुसऱ्या कोणाच्याही 2 लोकांच्या राजकारणामध्ये आपण न पडलेलं बरं,